पेडणे विर्नोडेच्या वयल्या वाड्यार सातेरी प्रसादीक नाट्य मंडळान धाडिला राम तिने का वनी हे दत्तात्रय गोडसेचे मोवाळ संगीतान नटिल्ले नाटक प्रभावीपणान सादर केले। एका परस एक सोबीत सुंदर पदां आशिल्ल्या ह्या नाटकान संगीत मोगीचेर मोनेळ घालो। पेडणे विर्नोडेच्या सातेरी पंचायत देवस्थाना मुखार दैवत श्री देवी सातेरीच्या वर्धापन दिसा निमतान विर्नोड्या 3 दिसांचो उत्सव चल्ला। लघुरुद्र, आरत, तीर्थप्रसाद जाल्या उपरांत नाट्यभूषण आणि राज्य पुरस्कार जैतिवंत रामदास परबान दिग्दर्शन केल्ले धाडिला राम तिने का वनी हे सदबहार नाटक सादर जाले। संगीत ऑर्गन साथ नाना आसोलकर, तबलो सांगात तुळशीदास परब, नैपथ्य दीप ज्योती रंगमंच हाचे आसले। संगीत मोगींनी रोसाळ पदांचो बेस बरो आस्वाद घेतलो। पळोवया नाटकांतले कांय संगीतमय खीण।
हे विसरून भलता तू भलताच आहे पण का करतो? तुम्हाला दिसत नाही या अभिषेकाचा उद्या फुलाच्या श्रावण करता अजूनही शंका येते तुम्हाला समजलं. मला कोणी काही सांगितलं तरी मी 14 वर्ष आयुष्य गेला नाही. माता कैकेयीच्या म्हणण्याप्रमाणे अभिषेकाचं उदक कैकेयी पुत्र भरताच्याच किनावर पडेल. कल्पना अगं सांग ना कशी दिसतील अगं बाई तुमच्या अंगावर अगं सांग तर खरं देवी हे काय विचारणं झालं जातीच्या सुंदरांना काहीही शोभतं म्हटलं तर नेसून बघावी की देवींनी असं ते मग आणते हे ना ब्युरो रिपोर्ट गोवा 365.